नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त स्पेशल असणार आहे, कारण मित्रांनो मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी फुल खतरनाक नादखुळा ॲटिट्यूड स्टेटस एडिटिंगचा ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन आलो आहे, जे की खूप जास्त डिमांडेड देखील होता। चला मित्रांनो, सर्वात अगोदर जो काही व्हिडिओ आहे तर त्याचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया। तर बघून घ्या, एक वेळेस खूप कडक असा व्हिडिओ झालेला आहे। आपलं कसं आहे ना, गिव्ह रिस्पेक्ट टेक रिस्पेक्ट। मग ते किंग क्वीन रॉयल ते आपल्या घरी। मित्रांनो, आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब करू शकता। तर सबस्क्राइब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काय घंटी म्हणजे जे काय बेल आयकॉन आहे त्याला देखील ऑल वर सेट करून टाका। याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला सुरुवात करू। तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिलाय। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही बीट मार्क, शेक इफेक्ट आणि जे काही मटेरियल असणार आहे या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com वर भेटून जाणार आहे। तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा त्याची जे काही लिंक आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा। त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही। हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा। कारण मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर व्हिडिओचं जे काही मटेरियल आहे ते सर्व मटेरियल मी तिथे अपलोड करत असतो, त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। तर आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। जर लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता। तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि फ्री एडिटिंग मटेरियलचा लाभ घ्या। आता तुम्हाला इथं काय करायचं तर सिंपली जो काय बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्याला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे। ओके, तर बघू शकता मित्रांनो का अशा प्रकारे आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे। इथं तुम्हाला सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक व्हिडिओ इम्पोर्ट करायचा आहे, जो काय स्टार्टिंगचा लिरिकल व्हिडिओ असणार आहे या टाईपमध्ये असणार आहे। ओके, हा व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर 3 डॉटवर टॅप करून याला अगोदर फिल्ड कॉम्प्रेशन एरिया करायचा आहे आणि सिंपली साऊंड वाले ऑप्शन मध्ये येऊन इथला साऊंड 0 करायचा आहे। आता सिंपली बघू शकता हे जे काय एरो आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून राईट साईडच्या बीटवर येऊन राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा। एवढे केल्यानंतर इथून प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर आता ज्या कुठल्या फोटोवर हा व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो तुम्हाला अगोदर इम्पोर्ट करायचा। तर हा फोटो मी इम्पोर्ट करतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे आणि शेवटच्या बीट पर्यंत या फोटोला लांबवून द्यायचा आहे। एवढं लांबवून दिल्यानंतर लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करायचा आहे आणि हा फोटो 2 पार्टमध्ये कट करायचा। ओके, तर काय अशा प्रकारे ते जेवढे काय बीट असणार आहे या बीटवर येऊन या फोटोला तुम्हाला 2 पार्टमध्ये का अशा प्रकारे स्प्लिट करायचा आहे। जसं की बघू शकता इथं मी स्प्लिट करून देत आहे आणि जोपर्यंत मी हे करत आहे तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर मग एक लाईक नक्की करा। तर बघू शकता अशा प्रकारे जो काय फोटो आहे तो वेगवेगळ्या पार्टमध्ये मी इथं कट करून दिलेला आहे। तर आता एवढं झालेलं तर सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, 7.7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक ब्लॅकिश शॅडो PNG इम्पोर्ट करायचा आहे। ओके, तर बघा मित्रांनो, या टाईपमध्ये आपला ब्लॅकिश शॅडो PNG असणार आहे। हा PNG तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करून त्या अशा प्रकारे एकदम खाली त्याला सेट करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि सिंपली राईट साईडला स्क्रॉल करत एकदम शेवटच्या बीटवर येऊन हा PNG शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे। लांबवून दिल्यानंतर आता सिंपली तुम्हाला काय करायचं आहे, 7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ मध्ये येऊन तर इथून तुम्हाला एक इमोजी PNG इम्पोर्ट करायचा आहे। काय अशा प्रकारचा आपला इमोजी PNG असणार आहे। हा PNG शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचा आहे आणि मूव अँड ट्रान्सफॉर्म मध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शन मध्ये येऊन राईटला स्क्रॉल करायचा आहे। याला या पद्धतीमध्ये बारीक करायचा आहे। फर्स्ट वाले ऑप्शन मध्ये येऊन हा PNG अशा प्रकारे मी वरती सेट करत आहे आणि थोडं मोठं देखील सेट करत आहे। ओके, आता बॅक यायचं आहे, लेफ्ट साईडच्या एरोवर टॅप करून इथं बघू शकता या बीटवर येऊन या PNG ला देखील तुम्हाला 2 पार्टमध्ये अशा प्रकारे कट करायचा आहे। जसं की आपण जो फोटो आहे तो फोटो 2 पार्टमध्ये वेगवेगळ्या बीटमध्ये कट केला होता, त्याच प्रकारे तुम्हाला हा जो इमोजी आहे मित्रांनो ते देखील अशा प्रकारे 2-2 पार्टमध्ये कट करायचा वेगवेगळ्या। ओके, तर बघू शकता हा इमोजी देखील मी इथं कट करून दिलेला आहे। एवढं झाल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं तर इथं बघू शकता तुम्हाला 7 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओ मध्ये तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचा आहे आणि याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाणार आहे। ओके,
तर बघू शकता मित्रांनो या टाइप मध्ये आपलं ते ओव्हरले टेम्पलेट असणार आहे। इथं तुम्हाला सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि सिंपली शेवटच्या बीटवर येऊन राईट साईडचा पार्ट रिमूव्ह ॲड करायचा आहे आणि ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन टॅप करायचा आहे। एवढं झाल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं तर इथं जेवढे काही फोटोज आणि इमोजी पीएनजी आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा। तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिंपली बॅक यायचा आहे आणि जो काही शेकिंग इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचा आहे, फर्स्ट फोटोवर टॅप करायचा आहे, इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि जो काही बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून तर इथं आपला जो काही फर्स्ट फोटो असणार आहे बघू शकता हा जो फर्स्ट फोटो आहे याच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट इथं अप्लाय करून द्यायचा। ओके, इफेक्ट अप्लाय करून दिला तर वरती बघू शकता जो काही इमोजी पीएनजी असणार आहे त्याच्यावर टॅप करून इफेक्ट मध्ये येऊन तर याच्यामध्ये देखील हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे। बट मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता टाईल्स नावाचा जो इफेक्ट आहे तो या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून याला डिसेबल करायचा आहे। सोबतच जो काही हॉट कलर इफेक्ट आहे त्याला देखील इथं डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून डिसेबल करायचा आहे। हे डिसेबल झाले तर बॅक यायचा, आता सिंपली बघू शकता जो पुढचा फोटो आहे तो सोडायचा आहे आणि तिसऱ्या नंबरला जो फोटो असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। इफेक्ट अप्लाय करून दिला तर तुम्हाला याच्यावरती जो काही इमोजी पीएनजी असणार आहे याच्यामध्ये देखील हाच इफेक्ट अप्लाय करायचा आहे। बट मित्रांनो जे काही हॉट कलर आणि टाईल्सवाला इफेक्ट आहे हा तुम्हाला इथून डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून डिसेबल करायचा। ओके, डिसेबल झाल्यानंतर आता सिंपली बॅक यायचा आणि जो काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर आता सेकंड नंबरच्या फोटोवर टॅप करून इथले जो काही इफेक्ट असणार आहे इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर टॅप करून इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा बीटमॅप प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। ओपन केल्यानंतर आता सिंपलची स्टेप असणार आहे, इथं तुम्हाला काय करायचं आहे सेकंड नंबरला जो काही पीएनजी होता बघू शकता इमोजी पीएनजी त्याच्यावर टॅप करून इथं हे इफेक्ट अप्लाय करायचे। नेहमीप्रमाणे आपली कन्सेप्ट काय असणार आहे तर इथं तुम्हाला हॉट कलर आणि टाइल्स जो काही दोन इफेक्ट आहेत हे दोन इफेक्ट तुम्हाला नेहमी या इमोजी पीएनजी मधून डिसेबल करायचे। ओके, डिसेबल केल्यानंतर याच्या खाली जो काही फोटो असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा। आता बॅक यायचा आहे आणि बघू शकता जो काही चौथ्या नंबरचा फोटो असणार आहे हा याच्यामध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा। ओके, अशा प्रकारे या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिल्यात। इफेक्ट अप्लाय झाल्यानंतर बघू शकता हा जो काही कमी साईजचा फोटो आहे मधोमध याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि याच्यावरती जो काही इमोजी पीएनजी असणार आहे या टाईपमध्ये याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करून सिंपली तुम्हाला इथून हॉट कलर आणि टाइल्स डिसेबल करायचं। ओके, एवढं झाल्यानंतर आता बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळ आपल्या शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं आहे। आता तुम्हाला थर्ड फोटोवर टॅप करायचं, इथली इफेक्ट कॉपी करायची आहेत, बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळ आपल्या बीटमॅप प्रोजेक्टला ओपन करायचं। ओके, तर आता हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर बघू शकता जे काही मोठ्या साईजचा फोटो असणार आहे या फर्स्ट फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि याच्यावरती जो काही इमोजी पीएनजी असणार आहे याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे। आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे तुम्हाला हॉट कलर जो काही इफेक्ट आहे या डोळ्याच्या आयकॉनवर टॅप करून आणि जो टाइल्स इफेक्ट आहे हे दोन्ही इफेक्ट तुम्हाला इमोजीमधून डिसेबल करायचे। डिसेबल झाल्यानंतर बॅक यायचा आहे, पुन्हा एक वेळ आपल्याला शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे आणि शेवटच्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळ आपला जो काही बीटमॅप प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचं। ओके, तर ओपन केल्यानंतर आता फायनली जो काही शेवटचा फोटो आहे शेवटच्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा। इफेक्ट अप्लाय केल्यानंतर वरती जो काही इमोजी पीएनजी असणार आहे त्याच्यामध्ये देखील इफेक्ट अप्लाय करायचा, बट जो हॉट कलर आणि टाइल्स इफेक्ट तुम्हाला डिसेबल करायचा। ओके, एवढं केल्यानंतर बघा मित्रांनो या टाईपमध्ये आपला जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ देखील इथं रेडी झालेला आहे। तर आता सिंपली तुम्हाला वरती शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो तुम्हाला सिंपली इथून एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके, तर हा सुद्धा आपला आजचा व्हिडिओ हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि दमदार व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।